नमस्कार, मी फेरोज बनियार, जनतेचे मत लाईव्ह मध्ये आपले स्वागत। पाहुयाच्या ठळक घडामोडी। लोहा शहरातील डॉक्टर याकूब खान उर्दू प्रायमरी शाळेतील शिक्षक मोहम्मद खदीर हे आज सेवानिवृत्ती झाले। यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम शाळेतील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला। लोहा शहरातील डॉक्टर याकूब खान उर्दू प्राथमिक शाळेतील शिक्षक व मुख्याध्यापक या पदावर राहून अनेक विद्यार्थ्यांना घडविणारे मोहम्मद खदीर लातुरे सर हे आज सेवानिवृत्त झाले। यांचा निरोप समारंभ लोहा शहरातील डॉक्टर याकूब खान उर्दू प्राथमिक शाळेत संपन्न झाला। या कार्यक्रमात यांचे हितचिंतक, परिवार, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक, संस्था चालक आदि उपस्थित होते। मोहम्मद खदीर लातुरे, मोहम्मद खाजर यहाँ पर 29 साल मैंने सर्विस की, किसी किसी में तकलीफ नहीं हुई मुझे यहाँ पर। और ये गांव, ये शहर, ये कुलबा मेरे जैसे ही लगे थे, अपने दिल को लगे जैसे ही। और मेरा जो स्टाफ है काफ़ी अच्छा है और अच्छे जो लोग हैं, मेहनती लोग हैं, अच्छे लोग हैं। और स्वस्थ पर संचालक भी हमेशा जो है सुनते थे और सर हमें काम करने की इजाज़त देते थे, कहीं रुकावट कहीं ब्रेक नहीं था। और इस तरह से आज मैं सुबह दोष हो रहा हूँ और आज का जो है आखिरी दिन है। कैसा लग रहा तुम्हारा आज, तुम्हारा रिटायरमेंट हो गया? आज का दिन तो बहुत ही थैंक यू। अच्छा, क्या करेंगे आप भविष्य में? आप रिटायरमेंट हो गए इसके बाद? आज जो है आराम ही करेंगे। मोहम्मद खदीर लातुरे यांचा आणि माझा 26 वर्षापासून संबंध आलेला आहे। आणि मोहम्मद खदीर लातुरे सरना ज्यावेळेस त्यांनी 2009 पर्यंत मुख्याध्यापक पदावर होते, त्यांच्या ज्या तब्येतीमुळेनंतर त्यांनी रणनामा देऊन नवीन आमचे सुलतान सरला मुख्याध्यापक केलं, तोपर्यंत त्यांनी समाधान कशातही समाधान मानून आजपर्यंतचा जे इतिहास आहे त्यांचा, जे समाजामध्ये की इतकं एकोप्यानं वागत होते की त्यांना कोणालाही वाकडं बोलण्याचं कधीच धैर्य झालं नाही। आजपर्यंत त्यांच्या सगळं झगडा कोणाचं भांडण झालं असं आयुष्यात कधी झालं नाही। आणि 29 वर्षामध्ये मुस्लिम समाजामध्ये राहून मी हिंदू धर्माच्या सर्व लोकांशी मिळून मिसळून वागणारा एकमेव माणूस म्हणजे आमचा मोहम्मद खदीर। आणि मी त्यांच्याबद्दल जास्त न बोलता त्यांच्या ज्या भविष्याच्या येणाऱ्या ज्या अडीअडचणी आहेत त्यांनी त्याच्यावर मात करून त्यांचा एक मुलगा पोस्टामध्ये चांगल्या उच्च पदावर BA BEd करून गेलेला आहे, त्यांचं सर्व सुशिक्षित कुटुंब असून दुसरा मुलगा BCom करत आहे। आणि दोन्ही जावाई चांगले हैदराबादला इंजिनियर आणि चांगल्या पदावर गेलेले, त्यांच्यापेक्षा त्यांना जे जीवनामध्ये जे पाहिजे होतं ते सर्व मिळालेलं आहे। आणि त्यांच्या जीवनामध्ये पुढे जे आयुष्य आहे सुखाचं आणि समृद्धीचं जावं एवढं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो।